निमकीड येथे अग्नितांडव, रोख रकमेसह घरातील 100 रुपयाची वस्तू जळून खाक। गाव तेथे शाखा, घर तेथे शिवसैनिक या मोहिमेअंतर्गत फागणे ते सभासद नोंदणी अभियान संपन्न। कापडणे सोनगीर रस्त्याचे डांबरीकरण करा, कड्या हातात धरून ग्रामस्थांचे अनोखे निषेधात्मक आंदोलन। चाळीसगाव येथे मंगेश मेडिकलला भीषण आग लागून लाखो रुपयांचे नुकसान। वांजोडा शिवरात कपाशी पिकावर बोंडअळीचा प्रादुर्भाव, शासनाकडून दुर्लक्ष होत असल्याचा शेतकऱ्यांचा आरोप। राशी नियो 578 बीजी कंपनीने फसवणूक केल्याचा शेतकऱ्याचा गंभीर आरोप। भाजपा कार्यालयात स्वर्गवासी निखिल खडसे यांची प्रतिमा काढल्याने नाथ फाउंडेशन आक्रमक। खडक सुकेना गाव डेंग्यू मुक्त करण्यासाठी शर्तीने प्रयत्न, डॉक्टर कल्याणी बुनगेंचे नागरिकांना दक्षतेचे आवाहन। वाढीव वीज बिल माफ करा, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची महावितरण विभाग शहादा यांना निवेदनातून मागणी। आणि हाथरस घटनेतील मयत पीडितेच्या आरोपींना फाशी शिक्षा द्या, पत्रकार परिषदेतून सफाई आक्रोश मोर्चाची मागणी। धुळे तालुक्यातील लिमकीड येथे घराला भीषण आग लागली आहे। या आगीत घराचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून रोख रकमेसह घरातील 100 उपयोगी वस्तू जळून खाक झाली आहे। सुदैवाने या घटनेत जीवितहानी झाली नसली तरी मोठ्या प्रमाणात नुकसान होऊन पीडित कुटुंब हुगड्यावर आले आहे। तरी शासनातर्फे भरपाई मिळावी अशी मागणी नुकसानग्रस्त आदिवासी कुटुंबाने केली आहे। लिमकीड येथील आदिवासी कुटुंबातील सदस्य घराबाहेर असताना अचानक घराला भीषण आग लागल्याचे लक्षात येताच ग्रामस्थांनी मदत कार्यासाठी धावपळ केली। घटनास्थळी अग्निशमक दलाचे पथक येऊन आग आटोक्यात आणण्यासाठी शितापीने प्रयत्न करू लागले। पाण्याचा मारा करत सदर घराला लागलेली आग आटोक्यात आणली। सदर या घरात देवस्थानाजवळ लागलेल्या दिव्यामुळे लागली असून या घटनेत घरात ठेवलेले रोख रकमेसह घरातील वस्तू जळून खाक झाली आहेत अशी माहिती नुकसानग्रस्त गिरजाबाई अर्चंद पवार या महिलेने दिली आहे। तरी शासनातर्फे नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी देखील आदिवासी महिलेने केली आहे। सदर या घटनेची माहिती तलाठी वसंत आईराव कोतवाल, मनोज ठाकरे, पोलीस पाटील यांनी आगीत खाक झालेल्या घराची पाहणी केली। या घटनेचा पंचनामा करून अहवाल प्रशासनाला सादर करण्यात आला आहे अशी माहिती तलाठी आईराव यांनी यावेळी दिली आहे। प्रतिनिधी महेश बडगुजर, माझा महाराष्ट्र न्यूज, धुळे। हाडकर मग दिवाला आलो होता आम्ही बडान बडा बाहेर उभा होतो, आता आमना 20-30 हजार रुपये होता, ते बडा चिर गेला, आता घर बसिर गेला। गाव तेथे शाखा, घर तेथे शिवसैनिक या मोहिमेअंतर्गत तालुक्यातील फांगणे गावात शिवसेना सभासद नोंदणी अभियानाची सुरुवात शिवसेनेचे धुळे जिल्हा प्रमुख हिलाल माडी, तालुका संघटक प्रमुख विलास चौधरी यांच्या हस्ते करण्यात आली आहे। या प्रसंगी शेकडो नवीन शिवसैनिकांनी प्राथमिक सदस्य म्हणून नोंदणी केली। यावेळी उपस्थितांना मार्गदर्शन करताना हिलाल माडी म्हणाले की राज्याचे मुख्यमंत्री तथा पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांच्या आदेशानुसार गाव तेथे शाखा, घर तेथे शिवसैनिक मोहीम राबवून शिवसैनिकांनी एकजुटीने पक्ष कामाला लागावे, शिवसेना पक्षवाढीसाठी प्रयत्न करावेत, शेतकऱ्यांच्या तालुक्यातील किंवा जिल्ह्यातील ज्या काही समस्या आहेत त्या सोडवण्याचा प्रयत्न करावा, कोरोनाचा प्रभाव आता हळूहळू कमी होत आहे, परिस्थिती प्रतिकूल जरी असली तरी आता आपण पूर्व पदावर येत आहोत, कोरोनाच्या काळात विकास कामे खूप मोठ्या प्रमाणात रखडली गेली आहेत, ती कामे मार्गी लावायची आहेत, पक्ष वाढला तर आपण वाढू, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री श्री उद्धव ठाकरे साहेब ज्या पद्धतीने काम करताय त्याचा आदर्श आपण सगळ्यांनी घेतला पाहिजे, असेही जिल्हा प्रमुख माडी यांनी उपस्थितांना संबोधले। महाराष्ट्राचे आराध्य दैवत राजे छत्रपती शिवाजी महाराज तसेच पुलेशाह आंबेडकर अशा महापुरुषांचा विचार मनात रुजवून शिवसेना पक्षाची स्थापना करण्यात आलेली आहे। या पक्षाच्या माध्यमातून तळागाळातील वंचित घटकांना न्याय मिळवून देण्यासाठी शिवसैनिक तत्पर आहे, म्हणून तळागाळातील समस्या सोडवून पक्षवाढीसाठी प्रयत्न करावेत। आजही शिवसैनिकांमध्ये निष्ठावंत कार्यकर्ते उभे आहेत याचा आम्हाला अभिमान आहे, असे प्रतिपादन देखील यावेळी जिल्हा प्रमुख यांनी केले आहे। सदर सभासद नोंदणी अभियान फांगणे येथे तालुका संघटक प्रथम लोकनियुक्त सरपंच विलास चौधरी यांच्या नेतृत्वाखाली राबवण्यात आले। यावेळी तालुका संघटक विलास चौधरी, तालुका
प्रमुख पहलवान धनराज पाटील, विक्रम पाटील, भोला पाटील, देवराम माळी, चंदू मस्के, पंकज धनगर, जितेंद्र बडगुजर, दीपक चौधरी, हिरा पाटील यांनी यावेळी कार्यक्रमाला विशेष परिश्रम घेतले. प्रतिनिधी पवन मराठे, माझा महाराष्ट्र न्यूज, धुळे. आवडते जिल्हा प्रमुख आदरणीय हिलालांना माळी यांच्या सहकार्याने आज धुळे तालुका शिवसेनेच्या वतीने तो पागणे शिवसेना परिवार यांच्या वतीने सदस्य नोंदमोहीम आदरणीय अण्णासाहेबांच्या हस्ते सुरुवात होणार आहे. तरी माझी सर्व ग्रामस्थांना आजूबाजूतील परिस्थितीचे सदस्य स्वीकारून एक लढो संघटना या संघटनेत सामील व्हा. तुमच्या प्रत्येक सुखदुःखामध्ये संकटामध्ये हिरिरीने तुमच्या पाठीमागे उभी राहणारी संघटना म्हणजे शिवसेना आहे. तरी मी चंदू मस्केंनी प्राथमिक सदस्य नोंदणीचं महत्त्व सांगितलं आणि फागणगाव या परिसरामध्ये एक हिंदुत्ववादी विचारसरणीचं गाव आहे आणि आधीपासून त्या गावामध्ये आमचे ज्येष्ठ शिवसैनिक आहेत. मला वाटतं 86 पासून त्र्यंबकदादा शिवसेनेचं काम करतायत. मग अनेक लोक धनराज पहलवान लहानपणापासून आहेत, विक्रम आहे, विलासांना काम करतायत, छत्रपतींचा मोठा अश्वारूढ पुतळा आपण या ठिकाणी स्थापन केला आहे आणि शिवसेना प्रमुखांना देखील या गावात आपण थांबवत आहे. आणि गेल्या 3 वर्षापूर्वी आपण मार्केट कमिटीमध्ये शेतकरी मेळावा घेतला होता आणि तुम्हाला इथं स्वागत करायला सांगितलं होतं आपण तो साहेबांचं. तुम्हाला स्वागत करायला सांगितलं पण तुम्ही पुतळ्यापर्यंत साहेबांना येऊन गेले. म्हणजे इतकं प्रिय गाव आहे शिवसेनेच्या बाबतीत आणि शिवसेना प्रमुख आणि शिवसेना पक्षप्रमुख यांच्यावर प्रचंड प्रमाणावर मोठ्या प्रमाणावर निष्ठा या गावाची आहे आणि अशा गावामध्ये आपण आता शिवसेनेचं तालुका प्रमुख पद दिलेलं आहे. धनराज पहलवान एक निष्ठावान कार्यकर्ता आणि म्हणून पहिला म्हणे माझ्या डोक्याचा बाहेरचा विषय तू असं काही करू नको. मी म्हणलं पहिला तुम्ही काम करा, तुम्ही जुने लोक आहात, असे काही निष्ठावान लोक असले पाहिजे सोबत. गेला सांगणं आहे विक्रम भाऊ आहे आणि मग पहलवानी मानसिकता करून जबाबदारी स्वीकारायला होकार दिला आणि ते तालुका प्रमुख झाले. आणि तालुका प्रमुख झाल्यानंतर हा पहिला कार्यक्रम जो आहे, जो अतिशय या कार्यक्रमाला महत्त्व आहे, तो म्हणजे प्राथमिक शिवसेना सदस्य नोंदणी. कार्यक्रम याच्यानंतर होत राहतील पण हा कार्यक्रम आगळा वेगळा आहे आणि याच्यासाठी काही आपण डायरेक्ट सदस्य नोंदणी करायचा कार्यक्रम घ्यायचो. परंतु लोकांना समजलं पाहिजे, लोकांना माहिती झाली पाहिजे. आता कोरोनाचा कालखंड होता, महामारीमध्ये सर्व जग थांबलं होतं आणि निसर्गाने सिद्ध केलं, भगवंताने सिद्ध केलं की तुम्ही आमच्या पुढे जाऊ शकत नाही. तुम्ही कितीही हुशार असाल, किती मोठे झाला असाल, विज्ञान किती मोठं म्हणजे विज्ञानाने खूप प्रगती केली असेल, मोबाईलमध्ये आपण 1 सेकंदामध्ये विदेशात बोलतो, ही सर्वही मोठ्या प्रमाणावर प्रगती जरी झाली असेल तरी सर्व शक्तिमान परमेश्वर आणि निसर्गाच्या पुढे तुम्ही जाऊच शकत नाही आणि म्हणून आज देखील कोरोनावर लस सापडलेली नाही. आज देखील लोक काम करतायत लससाठी. म्हणजे म्हणेल पुढच्या महिन्यातील, पुढच्या वर्षातील चाललंच आहे. तरी देखील या देशामध्ये, या राज्यामध्ये कोरोना मोठ्या प्रमाणावर थैमान घालेल आणि सुरुवात बी झाली होती. परंतु सर्वात आधी या देशामध्ये जर लॉकडाऊन केला असेल तर शिवसेना पक्षप्रमुख माननीय मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी केलं आहे. धुळे तालुक्यातील कापडणे गावातील कापडणे ते सोनगीर हा रोड 4 किलोमीटर अंतराचा असून या रोडावर सर्वात जास्त रहदारी आहे. मात्र गेल्या कित्येक वर्षापासून रोडाची दुरावस्था होऊन रोडाची अक्षरशः चाळण झालेली दिसून येत आहे. तब्बल 20 वर्षापासून रोडाची दुरुस्ती अथवा डांबरीकरण झालेलेच नाही. रोडावर ठिकठिकाणी मोठ्या प्रमाणात खड्डे पडलेले असून रोडवरील सर्वत्र खडी वरती आलेली आहे. यामुळे या रोडावरून जाणाऱ्या वाहनधारकांना मोठी कसरत करून पुढे मार्गस्थ व्हावे लागत आहे. कापडणे सोनगीर मुख्य रोड हा येथील परिसरातील धनुर, लोणकुडे, दापुरा, दापुरी, तामसवाडी, बिलाडी, कोवथळ, नेहाळ,
धामाने आदी गावांना जोडणारा हा एकमेव रोड आहे. या खराब झालेल्या रोडाचे डांबरीकरण झाले तर मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गावरील रहदारीचे प्रमाण कमी होणार आहे. या गावांना सोनगीर येथे जाण्यासाठी तब्बल 3 ते 4 किलोमीटर जास्तीचे फिरून जाण्याचे अंतर कमी होणार आहे. सरकारच्या इंधनाची बचत होऊन वाहनधारकांची आर्थिक बचत होणार आहे. या रोडाचे काम झाल्यास प्रवाशांची सुद्धा मोठी सोय होणार आहे. या प्रसंगी शेतकरी दिनेश भानुदास बडगोजे, विजय संभाजी बोरसे, मुकेश राजेंद्र बोरसे, महारू बाईदास पाटील, रमेश पाटील, संभाजी पाटील, लोटन पाटील, आधारमाळी विलासम पाटील, दादा पाटील आदी शेतकऱ्यांनी लक्षवेधी आंदोलन यावेळी केले आहे. प्रतिनिधी दीपक पाटील, माझा महाराष्ट्र न्यूज, कापडणी. सोनगीर कापडणी रस्ता हा बऱ्याच वर्षापासून प्रलंबित आहे, पण या रस्त्याचे डांबरीकरण आजपर्यंत कधी झाले नाही. पण या रस्ता हा रस्ता कापडणे, धमाणे, कवठळ, न्याडोद अशा बऱ्याचशा गावांना जोडणारा हा रस्ता आहे. कारण पोलीस स्टेशनशी या गावाचे बरेचसे संबंध न्याडोद, कापडणे आणि कवठळ तामसवाडी. मी शेतकरी विजय संभाजी पाटील. सोनगीर तर कापडणे हा रस्ता अनेक वर्षापासून खराब झालेला आहे. बऱ्याच वेळा प्रशासनाकडे मागणी केलेली होती रस्ता डांबरीकरण करण्यात यावा, परंतु आजपर्यंत प्रशासनाने कुठल्याही प्रकारे दखल घेतलेली नाही. अनेक शेतकरी या रस्त्याने जात असतात आणि गावातले बरीच मंडळी इकडनं सोनगीर बाजारासाठी जात असतात, परंतु या ठिकाणी रस्ते खराब असल्यामुळे बऱ्याच वेळा अनेक लोकांचे अपघातही झालेले आहेत. आणि हा रस्ता लवकरात लवकर दुरुस्त करून मिळावा यासाठी आम्ही सगळे शेतकरी, कापडणेचे शेतकरी एकत्र, पंचकृषीतील शेतकरी एकत्र आलो आहोत. आणि हा रस्ता जर झाला तर निश्चितच कापडणे गावाला व सोनगीर गावाला याचा चांगल्या प्रकारे फायदा होणार आहे. 40 गाव येथील भरवस्तीत असलेले मंगेश मेडिकलला शहरात सकाळी 7 वाजेच्या सुमारास लागलेल्या आगीत लाखो रुपयांचे साहित्य जळून खाक झाले आहेत. आगीचे कारण अद्यापही मात्र स्पष्ट झालेले नाही. बाहेरून दुकान बंद असल्याचे काय जळतंय ते कोणालाच कळत नव्हते. परिसरातील नागरिकांनी तात्काळ अग्निशमक दलाला फोन केला. अग्निशमक दलाच्या जवानांनी आग आटोक्यात आणली तोवर दुकानाची लाखोचे साहित्य, फर्निचर, रोख रक्कम असा लाखोंचा ऐवज जळून खाक झाला होता. लक्ष्मीनगर परिसरात अचानक वीज पुरवठा गायब झालेला होता. नंतर बऱ्याच उशिराने सकाळी वीज आली होती. सकाळी 7 वाजेच्या सुमारास मंगेश मेडिकल दुकानातून अचानक धूर निघत असल्याचे रस्त्यावरून जाणाऱ्याच्या निदर्शनात आले. त्यांनी लगेच तात्काळ मेडिकल मालक योगेश महाजन यांना माहिती दिली. त्यानुसार महाजन यांनी मेडिकलचे मागील शटर उघडून बघितले असता आगीचे रुद्ररूप धारण केले होते. महाजन यांनी लगेच आपल्या मित्राला फोन करून घटनेची माहिती दिली. अग्निशमक दलाला फोन केल्यानंतर अग्निशमक बंबई या घटनेस्थळी दाखल झाले. आग आटोक्यात आणण्यासाठी राजू पाटील यांनी प्रयत्न केले, तर डॉक्टर राहुल वाघ, डॉक्टर मंगेश वाडेकर, डॉक्टर हरिचंद राजानी, डॉक्टर राजेंद्र आईराव, सामाजिक कार्यकर्ते जितेंद्र वाघ, स्वप्नील कोतकर, रवींद्र शिरोडे, नगरसेवक राजेंद्र चौधरी, नितीन पाटील, संजय पाटील यांनी आग विझवण्यासाठी राजू पाटील यांच्यासहित अग्निशमक दलाच्या जवानांना मदत केली. तोपर्यंत मेडिकलमध्ये असलेले गोळ्या, औषधे व बिलासहित महत्वाचे कागदपत्र व फर्निचर सॅनिटायझर जळून खाक झाले आहेत. आगीमुळे जवळपास 40 ते 50 लाख रुपयाचे नुकसान झाल्याचे मेडिकल संचालक योगेश महाजन यांनी सांगितले आहे. प्रतिनिधी रणधीर जाधव, माझा महाराष्ट्र न्यूज, 40 गाव. पण दुकानात असलेला पूर्ण माल जळून खाक झाला. 40 ते 45 लाखाचं अंदाजे नुकसान झाल्याचं अंदाज आहे माझा. माल भरपूर होता, मला सगळ्यांनी दोस्तांनी मदत केली. जळगाव जिल्ह्यातल्या भुसावळ तालुक्यात वांजोळा शिवरात कपाशी पिकावर बोंडअळीचा प्रादुर्भाव झाल्यानं कापूस उत्पादक शेतकऱ्यांना शेकडो एकरावरील कपाशी पीक उपटून फेकण्याची वेळ आली आहे. दिवाळीसारख्या सणासुदीच्या काळात पिकावर आलेल्या प्रादुर्भावामुळे बळीराजा आर्थिक विवेचनेत सापडला असून शासनानं याकडे दुर्लक्ष होत असल्याचा गंभीर आरोप शेतकऱ्यांनी यावेळी केला आहे. कधी ओला दुष्काळ तर कधी अस्नामी संकट, यातच मोठ्या कष्टाने जमिनीत पेरलेली पिके नष्ट होत असल्यानं यानं त्या कारणामुळे बळीराजा वारंवार संकटात कोसळत आहे. त्यातच आता कपाशी पिकांवर गुलाबी बोंडअळीचा प्रादुर्भाव झाल्यानं शेकडो एकरांवरची कपाशी पिके उपटून टाकण्याची वेळ कापूस उत्पादक शेतकऱ्यांवर आली आहे. या बोंडअळीच्या प्रादुर्भावामुळे अनेक शेतकऱ्यांना त्वचेचे रोग देखील उद्भवत आहेत. त्यामुळे शासनाच्या कृषी विभागाने याकडे लक्ष देण्याची मागणी शेतकऱ्यांनी व्यक्त केली आहे. प्रतिनिधी महेश बडगुजर, माझा महाराष्ट्र न्यूज, भुसावळ. काय आपलं नाव? आपलं नाव शेतकरी मी किशोर देवराम सावळे, राहणार वांजोळे, तालुका भुसावळ. माझ्याकडे 10 एकर शेती आहे. त्यामध्ये 6.5 एकरामध्ये 13 पॅकेट बीटी वाण लावलेलं आहे मी. त्यामध्ये लागलेला खर्चसुद्धा निघालेला नाही आहे. बोंडाळी, गुलाबी बोंडाळीचा प्रादुर्भाव निर्माण झालेला आहे.
परंतु 13 थैल्यामध्ये समजा आम्हाला साधारण 25 ते 28 क्विंटल कपाशी आली, आता उपटून फेकण्याच्या मार्गावर आहे. तिच्यात रासायनिक खते, बी बियाणे, नागर, रोटर, मजूर खर्च तो सुद्धा निघत नाही आहे. त्यामुळे आमचं कर्ज कसं फिटेल, आमचं उदरनिर्वाह कसं होईल, हॉस्पिटल खर्च, घर खर्च कसा बागायचा, आणि त्यामध्ये शेतीमालाला भाव नाही आहे. 47,000 ते 48,000 दरम्यान कपाशी व्यापारी खरेदी करतो आहे. सरकारने अजूनपर्यंत खरेदी केंद्र चालू केलेलं नाही आहे. ज्वारीची सुद्धा ती स्थिती झालेली आहे. एकरी 5 ते 6 क्विंटल ज्वारी झालेली आहे. तिच्यात मजुरी अव्वाच्या 6 मजुरीमुळे शेती 800 ते 900 रुपये ज्वारी घेत आहे. आणि तिच्यामध्ये तिच्यात मजूर मिळत नसताना बाहेर गाऊन आम्हाला मजूर आणून आणून शेती रे मजुऱ्याच्यामुळे सामोरे जावे लागत आहे. यामुळे आम्ही खूप सरकारविरुद्ध ही आहे नाराजी आहे की शेतीमालाला हमी भावापेक्षाही जास्त भाव मिळाला पाहिजे. धरणगाव येथील शेतकरी गोरख शिवाजी देशमुख यांनी मुकेश ॲग्रो एजन्सी धरणगाव येथील दुकानदाराकडून पक्के बिल घेऊन राशी नियो 578 बीजी कंपनीचे 3 बॅग कापूस बियाणे खरेदी केली होती व एकाच दिवशी राशी नियो 578 कापूस वाहनाची शेतात लागवड केली. मात्र बियाणे लागवड केल्यानंतर उत्पादन निघालेच नाही. काही ठिकाणी लागवड केलेले क्षेत्र खराब दिसून येत होते. त्यामुळे राशी नियो 578 बीजी कंपनीने फसवणूक केल्याची तक्रार यावेळी पीडित शेतकऱ्याने केली आहे. संबंधित शेतकऱ्याचा शेतात बियाणे लागवड केल्यानंतर आज उत्पादन घेण्याच्या वेळेस एकाच शेतात 2 प्रकारचे प्लांट पडलेले आहेत. त्यांच्यात अर्धे बियाणे खराब व अर्धे बियाणे चांगले निघाले आहेत. जवळजवळ अर्ध्यावर क्षेत्रात फुलपाती व पोंडे लागलेले आहेत. या संबंधी राशी कंपनीच्या प्रतिनिधींना बियाणे संदर्भात गेल्या 2 महिन्यापासून शेतकरी व दुकानदार फोनवर संपर्क करीत आहेत. राशी कंपनीचे प्रतिनिधी उलवडीचे उत्तरे देऊन शेतकऱ्यांना खोटे आश्वासन देत आहेत. तसेच धरणगाव येथील कृषी अधिकारी संशोधन व त्यांचा संपूर्ण संघ शेतात पाहणी करून गेले असता अद्याप तो कृषी विभागाने संबंधित शेतकऱ्याला माहिती दिली नाही. आता ऐन दिवाळीच्या तोंडावर 2 महिन्यानंतर शेतात आले असता टाळाटाळ व उळवा उत्तरे दिली जात आहे आणि तुझ्याने जे होईल ते करून घे, आमच्या राशी कंपनीकडे आमचे वकील आहेत, अशी हरिरवीची भाषण कंपनीच्या मार्फत करण्यात येत आहे असा आरोप देखील यावेळी शेतकऱ्याने केला आहे. प्रतिनिधी निलेश पवार, माझा महाराष्ट्र न्यूज, धरणगाव. मी गोरख शिवाजी देशमुख, लहान मळवड, धरणगाव. राशी निओ कंपनीचे 3 पॅकेट घेतले होते. 2 तारखेला बियाणे घेतले, 3 एकाच दिवशी लागवड केली. त्यामध्ये 1 पाकिट हे अतिशय उत्तम प्रकारचे असून त्याला 80 ते 90 पेरे लागलेले आहेत. आणि फसवणूक अशी की एका दिवशी लागवडमध्ये बांध नसताना या 2 पाकिटमध्ये पूर्णतः हा बोगस निघाला. हे पापैकी तुम्ही पाहू शकता 8 ते 10 अकरे लागले आहेत. कुठं 20 आहेत, कुठं 22 आहेत. आणि जे हिरवं झाड आहे याला मध्ये 30 ते 40 किलो लागले. पूर्ण मिक्सिंग क्वालिटी बियाणं आहे. आणि ते शेतकृषी अधिकारी या शेतात येऊन पाणी केली, पंचनामा झाला, पण कंपनीवाले अशी उडावळी उत्तर घेत आहेत. अगोदरचे एक विभागीय कंपनीवाला येतो, तो म्हणतो की हे लाग हे जे बियाणं आमची नाही आहे. नंतर आज जे औरंगाबादवाले आले होते, त्यांचे क्लॅपवाले, ते म्हणतात की आमचीच आहे, परंतु उडावडीची उत्तर देत आहेत. आणि निओ कंपनी एकदम बोगस वाटते, लावू नका शेतकरी बांधा. मी पाठलो आहे, मला साधारण आता हे ज्यांची एक बॅगमध्ये 8 ते 10 क्विंटल माल आला येईलच. हे पाहतो मी तिकडे पाहिलं असतं, पूर्ण हिरोगाचे पूर्ण 80-90 किलो माल लागले. इकडे पाहिलं तर माझे कंप्लीटली 20 क्विंटल मालाचे नुकसान आहे. या 1 ते 1.5 क्विंटल माल कापूस आलेला आहे. 18 ते 20 क्विंटल मालाचे नुकसान झालेलं आहे. मला कंपनीकडनं मला माझ्या शेतीमालाची नुकसान भरपाई मिळावी. जर मला नुकसान भरपाई मिळाले, मी राष्ट्रीय किसान मोर्चा शहराध्यक्ष असून या माध्यमातून मी तहसील कार्यालयावर उपोषणासाठी बसेल, ही माझी विनंती. भाजपाच्या कार्यालयातून एकनाथराव खडसे यांच्या प्रतिमेसोबत त्यांचे पुत्र तथा खासदार रक्षा खडसे यांचे पती दिवंगत निखिल खडसे यांची फ्रेम देखील काढण्यात आल्यामुळे याबाबत नाथ फाउंडेशनने आक्रमक भूमिका घेतली आहे. भाजपला स्वर्गवासी निखिल खडसे यांच्या पोटाची अलर्जी कशासाठी असा प्रश्न देखील यावेळी विचारला गेला आहे. नुकतेच भाजपाचे दिग्गज नेते एकनाथराव खडसे हे राष्ट्रवादी दाखल झाल्यामुळे पक्षाच्या वसंत स्मृती या जिल्हा कार्यालयातील दर्शन भागात असणारी त्यांची प्रतिमा आज काढण्यात आली. ही बाब स्वाभाविक असली तरी यासोबतच त्यांचे पुत्र तथा भाजपचे दिवंगत जिल्हा परिषद सदस्य निखिल खडसे यांची प्रेम देखील काढून टाकण्यात आली आहे. याच्या विरोधात आता खडसे समर्थक आक्रमक झाले असून सोशल मीडियात याची तीव्र प्रतिक्रिया उमटली आहे. याबाबत नाथ फाउंडेशनने भाजपावर टीका केली आहे. स्वर्गवासी निखिल खडसे यांच्या स्मृतीनिमित्त 7 वर्षापूर्वी लावण्यात आलेली फ्रेम काढण्यात आल्याचे कळाले. सदरील घटना ही अतिशय क्लेशदायक व दुःखदायक, मनाला वेदना देणारी आहे. प्रतिनिधी महेश बळगुजर, माझा महाराष्ट्र न्यूज, जळगाव. कार्यालयामध्ये एका कार्यकर्त्याने शिवगाड केले तर त्याला मनोरुग्ण म्हटलं होतं. आता या निखिल बहुतेक कृणनिबंधाचा एक दिवंगत कार्यकर्त्याचा फोटो फ्रेम काढली तर हे कोणते रुग्ण आहे असं माझा त्यांना एक सवाल आहे. एक मनोरुग्ण आहे का यांना अजून काही लेवापाटील समाजाची अलर्जी आहे असा माझा त्यांना एक सवाल आहे. नाथाभोर सतत असंच 5 वर्ष अन्याय केल्यामुळे आता त्याचीच प्रतिमा रक्षाताईवर येते का असा हा एक आमचा
नाथ फाउंडेशन भारतीय जनता पार्टी नेत्यांना माझा सवाल आहे, त्यांनी निखिल भाऊंचा जो प्रतिमा काढली त्यांचा मी तीव्र शब्दात निषेध करतो. दिंडोरी तालुक्यातील खडकसुकेने येथे डेंग्यूचे रुग्ण आढळले असल्यानं एकच खळबळ उडाली होती. आरोग्य विभाग आपल्या परीने सर्वतोपरी यावर उपाययोजना करून गाव डेंग्यूमुक्त करण्यासाठी शर्थीने प्रयत्न करत असले तरी ग्रामपंचायतीकडून मात्र पाहिजे ते सहकार्य मिळत नसल्याचा आरोप ग्रामस्थांनी व्यक्त केला आहे. यावरून प्रशासक व ग्रामसेवक यांचे गावाच्या आरोग्याकडे संपूर्ण दुर्लक्ष असल्याचे ग्रामस्थांनी सांगितले होते. गावात डेंग्यू व मलेरियाच्या साथीच्या शक्यता असल्याबाबत आरोग्य विभागाकडून पत्रकाद्वारे कळवण्यात येऊनही ग्रामपंचायतीने आवश्यक उपाययोजना केले नाही. परिणामी त्यानंतर गावात मोठ्या प्रमाणात रुग्ण आढळून आले. यात कोरोनाच्या भीतीने सरकारी रुग्णालयाऐवजी खासगी रुग्णालयात जाणे नागरिकांची पसंत केल्याने खासगी डॉक्टरांनी याचा फायदा घेत प्रत्येकी 40 ते 50 हजार रुपयापर्यंत बिलाची वसुली रुग्णांकडून करण्यात आल्याचा आरोप देखील यावेळी करण्यात आला आहे. खडकसुकेने या गावी तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर सुजित कोशिरे, मोहाडीचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर छगन लोणे तसेच डॉक्टर कल्याणी बुणगे यांनी भेटी देऊन संपूर्ण गावाची पाहणी करून आरोग्याच्या दृष्टिकोनातून आवश्यक उपाययोजना करण्यासाठी ग्रामपंचायतीला सूचना केल्या आहेत. ग्रामपंचायतीने पॉंगिंग मशीनचे खरेदी करून गावात डासांसाठी दुराडणी करण्यात आली आहे. तसेच डेंग्यूला घाबरून न जाता शासकीय रुग्णालयात मोफत औषध उपचार करून घ्यावा असाही सल्ला देण्यात आला आहे. प्रतिनिधी अशोक निकम, माझा महाराष्ट्र न्यूज, दिंडोरी. डॉक्टर कल्याणी बुणगे, वैद्यकीय अधिकारी, प्राथमिक आरोग्य केंद्र मोहाडी. आपल्या पीएचसीच्या याच्यामध्ये एरियामध्ये काही पेशंट डेंग्यू सदृश आढळलेले आहेत, तर त्या पेशंटला एकदम ताप येणे, थंडी वाजणे, अंगावर लाळसर पुरळ येणे अशी लक्षणं दिसतात. तर ह्या रुग्णांनी घाबरून नाही जायचे. डेंग्यूला घाबरून न जाता आपण सतर्कतेने आणि गंभीरपणे जर त्याला तोंड दिलं तर आपण त्याच्यातून नक्कीच चांगला आउटकम काढू शकतो. जे पेशंटला डेंग्यूचं जरी निदान झालेलं असेल तरी त्यांनी घाबरून जायचं नाही आहे. भरपूर पाणी प्यायचं आहे, हिरव्या पालेभाज्या खायच्या आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यांनी आराम करायचा आहे. जर त्यांनी व्यवस्थित आराम केला आणि द्रव पदार्थांचं जास्तीत जास्त प्रमाणात सेवन केलं तर ह्या आजार, ह्या डेंग्यूसारख्या आजारावर आपण सहज मात करू शकतो. आपल्या परिसरात जर डास असतील तर ते डासांचा प्रतिबंध करण्यासाठी आपण मच्छरदाणीचा वापर करायचा आहे. पूर्ण कपडे घालायचे, पूर्ण वाहीचे कपडे घालायचे. जिथं मॉस्किटो रिफेलंट कॉईलचा वापर करायचा आहे आणि आपल्या आजूबाजूला घरामध्ये घराचं जे फ्रीजचा ट्रे आहे, कूलरचा ट्रे आहे, घराच्या आजूबाजूला जे जिथं डास उत्पत्तीचे स्थान आहे त्यांना नष्ट करायचे आणि स्वतःची काळजी घ्यायची. वाढीव वीज बिल तसेच व्यावसायिकांचे वीज बिल माफ करण्यासाठी शहादा शहर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनीचे कार्यकारी अभियंता किसंग सिंग पावरा यांना निवेदन देण्यात आले आहे. सदर निवेदन देऊन ही दखल न घेतल्या जन आंदोलन छेडण्याचा इशाराही मनसेतर्फे देण्यात आला आहे. ग्राहकांना दिलेल्या वाढीव वीज बिल अन्यायकारक आहेत. कोरोना महामारीच्या पार्श्वभूमीवर 24 मार्च पासून लॉकडाऊन करण्यात आला आहे. यामुळे सर्वसामान्य जनतेसह व्यापाऱ्यांना घरातच बसावे लागले. या काळात कोणताही रोजगार नसल्याने जनतेकडे पैसाच उपलब्ध नव्हता. अतिवृष्टीमुळे शेतकरी वर्गाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. बऱ्याच ग्राहकांना अव्वाच्या सव्वा वीज बिले देण्यात आली आहेत. वीज वितरण कंपनीच्या कर्मचारी व अधिकाऱ्यांना ग्राहकांच्या वीज बिलाबाबत तक्रारी लक्षात न घेता त्यांना उडवाउडीची उत्तरे देऊन वीज बिल भरावेत लागेल असे सांगितले आहेत. कोरोनामुळे उद्योग व्यवसाय ठप्प झाले असल्यानं शासनाने वीज ग्राहकांना वाढीव बिल कमी करून दिलासा द्यावा अशी मागणी निवेदनातून करण्यात आली आहे. सदर मागणी पूर्ण न झाल्यास जन आंदोलन करण्याचा इशाराही निवेदनातून देण्यात आला आहे. निवेदन देतेवेळी मनसे शहर अध्यक्ष कौस्तुभ मोरे, उपाध्यक्ष गोपाल कोळी, सुनील पाटील, विपुल पटेल, तुषार मराठे, जतीन पटेल, गणेश नेरकर आदी यावेळी उपस्थित होते. प्रतिनिधी विजय निकम, माझा महाराष्ट्र न्यूज, नंदुरबार. कार्यकारी अभियंता सो महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी मर्यादित शहादा विभाग यांना आम्ही आज निवेदन दिलं आहे. विषय वाढीव वीज बिल तसेच कमर्शियल वीज बिल कमी करण्याबाबत. लॉकडाऊन काळात ग्राहकांना पाठवलेली वाढीव वीज बिले अन्यायकारक आहे. कोरोनाच्या महामारीच्या पार्श्वभूमीवर 24 मार्च पासून शासनाने लॉकडाऊन घोषित केला होता. त्यामुळे सर्वसामान्य जनतेस व्यापारी वर्गास घरातच बसावे लागले. या काळात कोणताही रोजगार नसल्याने जनतेला पैसाच उपलब्ध झाला नाही. लॉकडाऊनच्या काळात अनेकांचे रोजगार हिरावले गेले. अतिवृष्टीमुळे शेतकरी वर्गाचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. बऱ्याच ग्राहकांना अव्वाच्या सव्वाच्या वीज बिले दिल्याबाबतची तक्रार लक्षात न घेता
त्यांना उडवाउडवीची उत्तरे या कर्मचाऱ्यांकडून दिली जाते. याच पार्श्वभूमीवर वाढीव वीज बिले माफ करण्याची मागणी होत राहिली, मात्र महाविकास आघाडीतील काही मंत्र्यांनी फक्त आश्वासन देण्याचे काम करीत जनतेला किमान 20 ते 25% पण पलटो रे वीज बिल माफ करण्या. हाथरस उत्तर प्रदेशातील मयत मनीषा वाल्मिकीला न्याय मिळावा, नराधमांना फाशी शिक्षा देण्यात यावी अशा विविध मागण्यांसंदर्भात सफाई आक्रोश मोर्चाच्या वतीने पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. सदर या घटनेचे गांभीर्याने लक्षण घेतल्या तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडण्याचा इशाराही यावेळी शासन प्रशासनाला सफाई आक्रोश मोर्चाच्या वतीने देण्यात आला आहे. हाथरस येथील मयत मनीषा वाल्मिकी या पीडितेला न्याय देण्यासाठी तिच्या मृत्यूपूर्व जबाब गृहीत धरून आरोपी संदीप व तिच्या साथीदारांना फाशी शिक्षा देण्यात यावी, एसआयटी व ईडी मार्फत ठोस पुरावे निष्पन्न करण्यासाठीची मुदतवाढ देण्याचे थांबवण्यात यावे, त्याचप्रकारे डीएम एसडीएम एसपी यांची भूमिका संशयास्पद होती तर त्यांना आजपर्यंत अटविण्यात का आले नाही, शासनाने जनतेला जाहीर खुलासा करावा अशी मागणी देखील पत्रकार परिषदेतून सफाई आक्रोश मोर्चाच्या वतीने करण्यात आली आहे. प्रतिनिधी सुनील निकम, माझा महाराष्ट्र न्यूज, धुळे. आणि आपलं देशाचं रक्षण करतो जोखीम स्वीकारतो, तसं आज सफाई कर्मचारी आपलं आपल्या कुटुंबाच्या जीवाची पर्वा न करता सकाळी उठल्याबरोबर देश सेवा आहे आपलं कर्तव्य असं मानून सेवा करायला जातो, तरी तो आजपर्यंत वंचित आहे. कुठं ना कुठं शासन या गोष्टीला कमी पडत असेल किंवा जे अधिकारी नेमून दिलेले ते अकार्यक्षम अधिकारी आहेत त्यांच्यावर शासन नियमाप्रमाणे कारवाई झाली पाहिजे एवढीच माझी विनंती. जसे की आपण सगळ्यांना माहिती आहे की उत्तर प्रदेशमध्ये जी घटना घडली ती अतिशय घृणात्मक घटना आहे आणि त्याच्याच घटना आपल्या महाराष्ट्रातही होत आहेत. आज तिथे साराखेडा येथे जी घटना घडली ती ही अतिशय निंदनीय असून तसेच निंबोळी येथेही घटना 2 वर्षाची मुलगी होती तिचं बलात्कार करून तिला विहिरीत फेकून देण्यात आलं. आम्ही या फक्त भारताच्या मागणीसाठी मोर्चाने निघत आहे. आम्ही जेवढ्याही समाजाच्या मुली असतील ते भारताची मुलगी म्हणून किंवा सगळ्यांना आई बहिणी आहेत त्यासाठी आम्ही रस्त्यावर येत आहोत. तसंच माझं म्हणणं एवढंच आहे की उत्तर प्रदेशातील हाथरसच्या त्या निरागस मुलीची चिंता नसून तर भारताच्या प्रशासन व्यवस्थेची चिंता आहे, न्याय व्यवस्थेची चिंता आहे, निष्पाप मीडियाची चिंता आहे, मानवतेची चिंता आहे, भारतीयची चिंता आहे, आपल्या भारत देशाची चिंता आहे. यासाठी मीडियानेही आम्हाला सहकार्य करावे मी अशी विनंती करतो व उद्धव साहेबांनी आपल्या महाराष्ट्राच्या घटना घडत आहे त्या गोष्टींकडे लक्ष वैयक्तिक लक्ष देऊन या घटना पार पाडाव्यात ही विनंती करतो. कल्याण भवन ते जिल्हा कार्यालयापर्यंत एक मिनटं रिपीट. मी लक्ष्मण मिघाजी चांगरे उर्फ लखन चांगरे, सफाई आक्रोश मोर्चा या बॅनरखाली आम्ही दिनांक 10/11/20 एक मोर्चा काढत आहोत. आमच्या समाज बांधवाच्या सर्व आम्ही समाज बांधव संघटन करू, आम्ही एक निषेध म्हणून हाथरसच्या मुद्द्यावर व आमच्या ज्या बऱ्याच अडीअडचणी त्या मुद्द्यांना घेऊन आम्ही प्रशासनाला जागा करण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि आमचा मोर्चा जो राहील तो शांततापूर्वक राहील व अहिंसावादक राहील. आम्ही कोरोना महामारीचं सोशल डिस्टन्सिंग सगळ्या गोष्टीचं पालन करणार आहोत आणि आमचं मोर्चा राहणार आहे त्या दिवशी. दिनांक कुठल्याही परिषदांना आमच्यापासून त्रास होणार नाही हे नियमांचं पालन करून आम्ही शांततेच्या मार्गाने हा मोर्चा काढतो. निमकिडी येथे अग्नितांडव, रोख रकमेसह घरातील संसार उपयोगी वस्तू जळून खाक. गाव तेथे शाखा, घर तेथे शिवसैनिक या मोहिमेअंतर्गत फागणेते सभासद नोंदणी अभियान संपन्न. कापडणे सोनगीर रस्त्याचे डांबरीकरण करा, कड्या हातात धरून ग्रामस्थांचे अनोखे निषेधात्मक आंदोलन. चाळीसगाव येथे मंगेश मेडिकलला भीषण आग लागून लाखो रुपयांचे नुकसान.
वांजोडा शिवरात कपाशी पिकावर बोंडअळीचा प्रादुर्भाव शासनाकडून दुर्लक्ष होत असल्याचा शेतकऱ्यांचा आरोप। राशी नियो 578 बीजी कंपनीने फसवणूक केल्याचा शेतकऱ्याचा गंभीर आरोप। भाजपा कार्यालयात स्वर्गवासी निखिल कळसे यांची प्रतिमा काढल्याने नाथ फाउंडेशन आक्रमक। खडक सुकेना गाव डेंग्यू मुक्त करण्यासाठी शर्तीने प्रयत्न, डॉक्टर कल्याणी बुंगेंचे नागरिकांना दक्षतेचे आवाहन। वाढीव वीज बिल माफ करा, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची महावितरण विभाग शहादा यांना निवेदनातून मागणी। आणि हाथरस घटनेतील मयत पीडितेच्या आरोपींना फाशी शिक्षा द्या, पत्रकार परिषदेतून सफाई आक्रोश मोर्चाची मागणी।